देशातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही, आवाज आपल्या सर्वांचा। बीड जिल्ह्यात अनेक गावांमध्ये वेगवेगळ्या परंपरा आहेत आणि या परंपरेमुळे बीड जिल्हा वेगळ्या रूपाने महाराष्ट्रभर आपली एक वेगळी छाप ठेवतो। त्यात विडा या गावची परंपरा पाहिली तर दर धुडवडीला या गावात जावयाची धिंड काढली जाते गाढवावरून। तशीच एक परंपरा बीड जिल्ह्यात वडवणी तालुका येथील चिंचाळा गावातील परस नावाची पूर्वापार चालत आलेली एक परंपरा आहे। चिंचाळा गावात ही परंपरा कधी सुरू झाली या गावातील ज्येष्ठ नागरिकांना देखील माहीत नाही, मात्र ही परंपरा अनेक वर्षापासून सुरू असल्याचेही गावकरी सांगतात। या परंपरेत दरवर्षी गुरुपौर्णिमेला गावातून परस नावाची मिरवणूक काढली जाते। या मिरवणुकीमध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत ते एका बाजूला लाकडी काठी आणि दुसऱ्या बाजूला एक जण तलवार घेऊन हा परस नावाचा खेळ खेळला जातो। यामध्ये चक्क तलवार घेऊन जो व्यक्ती परस खेळतो तोही तलवार नाचवत फिरवत स्वतःच्या अंगावर पोटावरही तलवार मारतो आणि या मिरवणुकीमध्ये अनेक वेळा या तलवारीचे घाव पोटावर घेतलेला व्यक्ती त्याच्या अंगातही नसतं, कोणत्या देवाची या अंगात वारी आलेली असते। मात्र त्यांच्या पूर्वजांनी चालवत आलेली ही परंपरा आजही मोठ्या थाटात गुरुपौर्णिमेला साजरी केली जाते। या परस नावाच्या मिरवणुकीत सर्व गाव एकत्र येतं। वैशिष्ट्य म्हणजे धारदार तलवार पोटावर मारून देखील कसल्याही पद्धतीची इजा त्या व्यक्तीला होत नसल्याचं पाहाव्यास मिळतं आणि हेच सगळं पाहण्यासाठी बीड जिल्ह्यातून भाविक या परस नावाच्या परंपरेला पाहायला येतात। आवाज टीव्ही साठी अंकुश गवळी, बीड। उत्तर महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही, आवाज आपल्या सर्वांचा।